गुड मॉर्निंग स्टुडंट्स. परत एकदा मी आपल्या एस फॅमिलीमध्ये आपलं स्वागत करतो. स्टुडंट्स, आपला आज न्यू टॉपिक स्टार्ट करायचं आहे. त्याचं नाव आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. त्याचं काय नाव आहे? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. बट बिफोर दॅट स्टुडंट्स, एक पॉईंट आपण या ठिकाणी होल्ड करत आहोत. त्या पॉईंटचं नाव आहे न्यूटन्स इक्वेशन बाय युझिंग ग्राफिकल मेथड. इक्वेशन डिस्क्रायबिंग रिलेशन बिटवीन व्हेलॉसिटी एंड टाइम लाईक दॅट. न्यूटनच्या 3 इक्वेशन आहे जे आपण शाळेमध्ये आल्यावर प्रूफ करणार आहे. कारण असं तुम्हाला जर सांगितलं तर ते तेवढ्या व्यवस्थित तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे आपण आता डायरेक्टली जो पॉईंट स्टार्ट करत आहोत त्याचं नाव आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. स्टुडंट्स, पेज नंबर 9 वर ऑब्झर्व द टिप ऑफ द सेकंड हँड ऑफ द क्लॉक अँड व्हॉट कॅन यू से अबाउट इट्स व्हेलॉसिटी अँड स्पीड. एक मी क्लॉक या ठिकाणी तुमच्यासाठी ड्रॉ केलेली आहे. तर जे टिप ऑफ द सेकंड हँड आहे, सेकंड हँडचा टिप म्हणजे सेकंड हँडचा जो सेकंड हँड काटा आहे त्याचा जो टोक आहे वरचं आहे, सेकंड हँड आहे, त्याला ऑब्झर्व करा आणि त्याच्या स्पीड आणि व्हेलॉसिटी बद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्हाला सांगायचं आहे. The speed of the tip of the clock is constant, but direction of its displacement and therefore its velocity constantly changing. As the tip is moving along the circular path, its motion is called as uniform circular motion. And can you give more examples such motion? So students, टिप ऑफ द सेकंड हँड क्लॉक बद्दल ते असं सांगताय की सेकंड हँड क्लॉकची जी स्पीड आहे ती कॉन्स्टंट आहे. त्यावेळेस जो सर्क्युलर मोशन करणार आहे त्याची स्पीड कशी आहे? कॉन्स्टंट. कारण तो प्रत्येक 60 सेकंदाला किती मिनिटं कव्हर करतो? 1 मिनिट कव्हर करतो. म्हणून त्याची स्पीड चेंज होती का? नाही. म्हणून टिप ऑफ द सेकंड हँड क्लॉक इज कॉन्स्टंट. बट त्याची जी डिस्प्लेसमेंट आहे ती जागोजागी काय होतीये? चेंज होतीये. बघा तुम्ही, जागोजागी डिस्प्लेसमेंट काय होतीये? चेंज. डिस्प्लेसमेंट म्हणजे तो वेगवेगळ्या अँगलला फिरत आहे तर त्याची डिस्प्लेसमेंट काय होत आहे? चेंज होत आहे. तर डिस्प्लेसमेंट चेंज झाल्यामुळे त्याची व्हेलॉसिटी पण काय होतीये? चेंज होतीये. कारण व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला आपण काय बघितला होता? सॉरी, व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला आपण काय बघितला होता? डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. त्यामुळे डिस्प्लेसमेंट इथं चेंज होत आहे तर व्हेलॉसिटी पण काय होतीये? चेंज. आपण जे क्लॉकचं एक्झाम्पल बघितलं त्या क्लॉकच्या एक्झाम्पल मध्ये सेकंड हँड जो काटा आहे, सेकंड हँड जो आहे त्याची स्पीड सेम आहे बट व्हेलॉसिटी काय होत आहे? चेंज होत आहे. आणि मला सांगा, तो सेकंड हँड आहे तो कसा पाथ कव्हर करतोय? सर्क्युलर पाथ कव्हर करतोय. कसा पाथ करतोय? सर्क्युलर पाथ. त्यामुळे त्याला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असे म्हणल्या जातं. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे काय? मोशन ऑफ अ पार्टिकल अलॉंग द सर्कमफरन्स ऑफ द सर्कल विथ कॉन्स्टंट स्पीड, इट्स कॉल्ड एज सर्क्युलर मोशन. एखादं पार्टिकल जर सर्क्युलर मोशन करत असेल आणि त्या ठिकाणी त्याची स्पीड जर कॉन्स्टंट असेल तर आपण त्याला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असे म्हणतो. आणि तुम्हाला त्याचे आणखी काही एक्झाम्पल माहित आहे का असं ते आपल्याला विचारत आहे. आणखी एक एक्झाम्पल जसं मी तुम्हाला सांगतो, मून रिव्हॉल्व अराउंड द अर्थ अँड अर्थ रिव्हॉल्व अराउंड द सन. चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते. तर यांची जी स्पीड आहे ती कशी आहे? कॉन्स्टंट आहे. कशी आहे? कॉन्स्टंट. ती चेंज होत नाही. आणि ते फिरताना कसं फिरता? सर्क्युलर पाथ मध्ये फिरता. त्यामुळे त्यांना सुद्धा काय म्हणले आता? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. अशा प्रकारे आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन बघितलं. नेक्स्ट जो पॉईंट देण्यात आलेला आहे पेज नंबर 10 वर, एक ऍक्टिव्हिटी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ते पॉइंट्स मी रीड करतो. फर्स्ट पॉइंट, ड्रॉ अ रेक्टेंग्युलर पाथ ऍज शोन फिगर इन द 1.10. एक रेक्टेंग्युलर पाथ आपल्याला ड्रॉ करण्यात सांगितलेला आहे. या ठिकाणी मी रेक्टेंग्युलर पाथ ड्रॉ केला. सेकंड, प्लेस टिप ऑफ युअर पेन्सिल ऑन द मिडल ऑफ एनी साइड ऑफ द स्क्वेअर पाथ अँड ट्रेस द पाथ. तुम्हाला मिडलला एक पेन्सिल अशी ठेवायची आहे आणि त्याचा जो टोक आहे तो फिरवायचा आहे आणि मग तुम्हाला त्याची डायरेक्शन काय करायची आहे? ट्रेस करायची आहे. म्हणजे ही जी डायग्राम आहे इथं डायरेक्शन या ठिकाणी एरो मी या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. या ठिकाणी मी एरो दाखवलेले आहे. थर्ड पॉइंट, नोट हाऊ मेनी टाइम्स यू हॅव चेंज द डायरेक्शन व्हाईल ट्रेसिंग कम्प्लीट पाथ. मला सांगा या स्क्वेअर मध्ये, या रेक्टँगलर मध्ये ज्यावेळेस मी पेन्सिल फिरवली त्यावेळेस सर्क्युलर पाथ मध्ये किती वेळेस मी डायरेक्शन चेंज केली? या ठिकाणी मी एरो दाखवलेला आहे. 1 2 3 4. पहिले असा गेलो, नंतर असा खाली, त्यानंतर असा आणि असा. म्हणजे किती वेळ डायरेक्शन चेंज केली आपण? 4 वेळेस डायरेक्शन चेंज केली एका सर्क्युलर पाथ मध्ये. आलं लक्षामध्ये? नेक्स्ट, नाउ रिपीट दिस ऍक्शन फॉर पेंटागोनल, हेक्सागोनल, ऑक्टागोनल अँड नोट द नंबर ऑफ टाइम्स यू हॅव टू चेंज इन द डायरेक्शन. फोर्थ पॉईंट जो सांगितलेला आहे हा तुम्हाला ट्राय करायचा आहे. या नेक्स्ट जे डायग्राम त्यांनी दिलेला आहे पेंटागोनल, हेक्सागोनल अँड ऑक्टागोनल, ह्या डायग्राम तुम्हाला घरी ड्रॉ करून अशी सेंटरला पेन्सिल ठेवून किती वेळेस तुम्ही डायरेक्शन चेंज करत आहे हे तुम्हाला दाखवायचं आहे. मी आणखी एक एक्झाम्पल या ठिकाणी समजून सांगतो. पेंटागोनल मध्ये तुम्हाला किती वेळ डायरेक्शन चेंज झाली तुमची? 5 वेळेस. हेक्सागोनल मध्ये किती वेळ डायरेक्शन चेंज झाली? 6 वेळेस. तर ऑक्टागोनल मध्ये किती वेळ डायरेक्शन चेंज झाला? 8 वेळेस. या ठिकाणी मी लिहिलेलं सुद्धा आहे. ओके. नेक्स्ट, if you increase number of sides on polygon and make it infinite,
How many times will you have to change its direction? What will be the shape of the path? This show that as we increase the number of sides, we have to keep changing direction more and more times, and we increase the number of sides to infinite, polygon become circle. Students, जो फिफ्थ नंबरचा जो पॉइंट आहे, फिफ्थ नंबरच्या पॉइंट मध्ये असं देण्यात आलेले जेवढ्या साइड्स तुम्ही इन्क्रीज करताय तेवढे नंबर ऑफ डायरेक्शन तुमचे इन्क्रीज होणार आहे. बघा या ठिकाणी किती साइड्स आहे, 4 साइड्स आहे. तर 4 साइड्स मध्ये किती वेळेस डायरेक्शन चेंज झाली, 4 वेळेस. या ठिकाणी किती साइड्स आहे, 5 साइड्स आहे. तर किती वेळेस चेंज झाली डायरेक्शन, 5 वेळेस. या ठिकाणी किती साइड्स आहे, 6 साइड्स आहे. तर किती वेळेस डायरेक्शन चेंज झाली, 6 वेळेस. जेवढ्या साइड्स तुम्ही इन्क्रीज करणार तेवढे तुमचे डायरेक्शन काय होणार आहे, इन्क्रीज. आणि साइड्स जर तुम्ही इन्फानाइट पर्यंत जर नेल्या, इन्फानाइट साइड जर तुम्ही नेल्या, तर तुमची जी डायग्राम आहे इट्स बिकम सर्कल. मग सर्कल मध्ये तुमच्या किती साइड्स असतात, इन्फानाइट साइड्स असतात. म्हणून सर्कल मध्ये जे डायरेक्शन चेंज होता ते किती वेळेस चेंज होता, इन्फानाइट टाइम्स. कारण सर्कल साठी डायरेक्शन किती वेळेस चेंज होती हे आपण सांगू शकत नाही, त्याला आपण काय म्हणतो, इन्फानाइट टाइम्स. When an object is moving with constant speed along the circular path, change in velocity is due to the change in the direction, hence it is accelerated motion. Accelerated motion म्हणजे काय, ऑब्जेक्ट मुव्हिंग विथ कॉन्स्टंट स्पीड अलॉंग सर्क्युलर पाथ. एका सर्क्युलर पाथ मध्ये ऑब्जेक्ट कॉन्स्टंट स्पीडने चेंज होत आहे आणि त्या ठिकाणी त्याची वेलोसिटी त्याच्या डिस्प्लेसमेंटमुळे चेंज होत आहे, म्हणून त्याला कुठलं मोशन म्हणलं जातं, ऍक्सेलरेटेड मोशन. ऍक्सेलरेटेड मोशन म्हणजे काय, when an object move along the circular path with constant speed but change its velocity due to its displacement, then it is called as accelerated motion. या ठिकाणी सर्क्युलर पाथ मध्ये ऑब्जेक्टची स्पीड कशी आहे, कॉन्स्टंट आहे, बट त्याची वेलोसिटी काय होत आहे, चेंज होत आहे. आणि का चेंज होत आहे, बिकॉज ऑफ इट्स डिस्प्लेसमेंट. आणि याला काय म्हणलं जातं, ऍक्सेलरेटेड मोशन. When an object moves with constant speed along the circular path and the motion is called as uniform circular motion. आणि it is also called as uniform circular motion. जे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे, ज्या मोशनची स्पीड कशी असते, कॉन्स्टंट असते, त्याला आपण कुठलं मोशन म्हणतो, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. मग जर एखादा ऑब्जेक्ट सर्क्युलर पाथ मध्ये फिरत असेल विथ कॉन्स्टंट स्पीड, then it is called as uniform circular motion. The next is example, motion of the stone in the sliding or that of any point of the bicycle wheel, they are uniform motion. बायसायकलचे जे व्हील्स वगैरे फिरतात त्याची जर स्पीड तिथे कॉन्स्टंट असेल तर ते पण सर्क्युलर पाथ मध्ये फिरत आहे आणि त्याची स्पीड कॉन्स्टंट आहे, तर आपण त्याला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असे म्हणू या. अँड लास्ट पॉइंट मध्ये स्टुडंट या ठिकाणी एक टेबल तुम्हाला देण्यात आलेला आहे. इफ एन ऑब्जेक्ट मुव्हिंग अलॉंग द सर्क्युलर पाथ ऑफ रेडियस r and take time t and come back to its starting position, its speed can be determined using formula given. Speed is equal to distance upon time. ओके स्टुडंट, या ठिकाणी जे देण्यात आलेलं आहे ते तुम्हाला मी एका मिनिटाच्या आत लवकर एक्सप्लेन करतो. एखादा ऑब्जेक्ट जर सर्क्युलर पाथ मध्ये फिरत असेल, तर त्याची स्पीड किती असणार. मग मला सांगा, स्पीडचा फॉर्म्युला आपण किती बघितला होता, डिस्टन्स अपॉन टाइम. स्पीडचा फॉर्म्युला काय होता, डिस्टन्स अपॉन टाइम. जर ऑब्जेक्ट ए पॉइंट पासून जर स्टार्ट झाला असेल, ही या सर्कलची काय आहे, रेडियस. इट इज अ सर्कल आणि आर इज द रेडियस ऑफ दॅट सर्कल. ए पॉइंट पासून तो ऑब्जेक्ट फिरायला लागला आणि परत ए पॉइंट वरच येऊन तो थांबला, म्हणजे स्टार्टिंग पॉइंट टू फिनिशिंग पॉइंट त्याचा एकच आहे. आपण डिस्प्लेसमेंट जसं बघितलं होतं. मग मला सांगा, ऑब्जेक्टने डिस्टन्स किती कव्हर केला, एक सर्कल एवढा त्यांनी डिस्टन्स काय केला, कव्हर केला. म्हणून स्पीडला आपण काय म्हणतो, व्ही. डिस्टन्स किती कव्हर केला ऑब्जेक्टने एका सर्कल मध्ये, त्या सर्कलचा सर्कमफरन्स किंवा त्या सर्कलचा परिघ. म्हणून त्या ऑब्जेक्टने डिस्टन्स किती कव्हर केला, त्या सर्कलचा सर्कमफरन्स. म्हणून आपण सर्कमफरन्स किती घेतो, 2πr आणि टाइम इज इक्वल टू टी. म्हणून व्हीचा फॉर्म्युला काय आला, 2πr/t. म्हणून ज्यावेळेस एखादा ऑब्जेक्ट सर्कल मध्ये फिरतो त्यावेळेस त्याचा स्पीडचा फॉर्म्युला होतो 2πr/t. तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा पॉईंट खूप छान प्रकारे कळला असेल. नसेल कळला तर नक्कीच तुम्हाला मला कमेंट मध्ये, रिप्लाय मध्ये कळवा. ओके, आणि आज हा पॉईंट खूप चांगल्या प्रकारे घरी जाऊन रीड करा. थँक्यू सो मच. हॅव अ नाईस डे.